देखू सकते हो बैक टू बैक खिलाफ। आज खिलाफ की बारिश हो रही है, बैक टू बैक खिलाफ। ओ उचला घाव कुठनं उलटच व्हावं लागलं, ते खाल्लं तर व्हावं लागलं जरा नाही काय तर होऊ दे। त्याचा पण गाव बाहेरच आहे. काढ दे गाव काढ आणि मासा व्यवस्थित हे कर। फोटो काय काय टाका ते कुठं जात नाही सर. हॅलो खडे टाटा आहे. देखो दोस्तों मोठा अभी लगाए जरा बिग साइज वरती गाव आहे. वरते ना उचला हळू उचला। इकडे घ्या दोन्हीकडे बसलाय ओ इकडे घ्या 2 किलो द्या घ्या मला. ओ इकडे घ्या की
ले चलेगा दोस्तों। फीडर पर बाम लग गया, देख सकते हैं दोस्तों। बाम ऊपर उठा, जरा ऊपर उठा। नीचे रख, नीचे रख। गाड़ी कितना फीडर को बाम लग गया दोस्तों, देखो ये माशाल्लाह से। चुपटी पकड़ दो। उधर ये पेट्रोल की दूरी है उधर।